नमस्कार. सुवर्णयोध मिलेनियर प्रायव्हेट लिमिटेड सातारा या कंपनीचे संस्थापक सुभाषजी नेरळसर यांच्या अभियानातून विषमुक्त शेती आरोग्यमुक्त जीवन या संकल्पनेतून आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंतरोळी या गावी आलो आहोत. आपण शेतकऱ्यांच्याच तोंडातून ऐकूयात की काय रिझल्ट मिळाला त्यांना या ऊसाबाबतीत. सांगा, आपलं नाव वगैरे काय सांगा. मी शेतकरी राजू कोळी अंतरोळे. मी उसाला बायो सेवा हे आपलं डायमंड आणि कुठलं डायमंड जेल मायक्रो बूस्टर मायक्रो बूस्टर ही ड्रिप वॉटर उसाला सोडलेलं खाली. ही ऊस आपला 8 महिन्याचा. आज कमीत कमी एक 15-16 कांड ऊस आहे. आपला रिझल्ट चांगला आहे ह्याचा. बरं. पण ह्याच्यामुळे जरा ऊसाला पण जाडी वाढते, कांडीची लांबी वाढते, ऊस हिरवा राहतोय. बरं. परत तुमची ऊसाची म्हणजे पानं मोठी असते ती. तुम्ही कशा पद्धतीने ऊस म्हणजे ड्रिचिंग केलं का ड्रिप वॉटर सोडलं होतं. बरं, ड्रिप ऊस सगळं. हो, ड्रिप वॉटर सोडलं. एकरी बॅरल एक 3 ही वाटलेलं आहे. डायमंड जेल, मायक्रो बूस्टर आणि ते तुमचे सोनबायोचं तिन्ही मिक्स करून सोडलेलं ऊसाला. ओके, धन्यवाद. आपण ह्या ऊसाचा रिझल्ट पाहू शकता. कांड्या पहा किती लांब आहेत, अक्षरशः वीतभर कांडी लांब आहे. कांडीची लांबी वाढली आहे, ऊसाची जाडी वाढलेली आहे, हे आपण प्रत्यक्ष पाहू शकता. धन्यवाद.